आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बेडक्याळ येथे भाजपाला गळती, ग्रामपंचायत सदस्यांसह कार्यकर्ते काँग्रेसमध्ये. भाजपच्या जाचक धोरणाला कंटाळून बेडक्याळ येथील ग्रामपंचायत सदस्यांसह भाजप कार्यकर्त्यांनी भाजपाला रामराम ठोकत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. निपाणी तालुक्यातील बेडखेळ येथील रामनगर परिसरात आयोजित काँग्रेस महिला सभेत बेडखेळ येथील भाजप पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य जयश्री जाधव, राजू जाधव यांच्यासह कार्यकर्ते मारुती घाटगे, संजय घाटगे, दीपाली जाधव, प्रभाकर यादव यांनी भाजपच्या जाचक धोरणाला कंटाळून आज अधिकृत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी निपाणी माजी नगराध्यक्ष शुभांगी जोशी, सुप्रिया पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुजाता यादव, गंगूबाई मेटकरी, सारिका पाटील, मंगलाताई पाटील, डॉक्टर वैशाली पाटील यांच्यासह महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. महानकर न्यूज साठी बेडक्याळहून कृष्ण आरगे. बेडक्याळ परिसरामध्ये काँग्रेसचे उमेदवार, निपाणी मतदारसंघाचे माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या प्रचारा संदर्भात आज रामनगर परिसरामध्ये समस्त बहुजन समाजाच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने आज प्रचारासाठी चांगलीच प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. आणि आपल्यासोबत आज ग्रामपंचायतीचे सदस्य जयश्री जाधव वहिनी आपल्यासोबत आहे. त्यांच्याशी जाणून घेऊया की हा निवडणूक सर्वसामान्यांच्या जनतेसाठी कितपत योग्य आहे की अयोग्य आहे, कोणत्या पद्धतीने कोणता उमेदवार निवडून आला पाहिजे आणि विकास कोणत्या पद्धतीने झाला पाहिजे. नमस्कार वहिनी, आम्ही महानकर चॅनलच्या न्यूज चॅनलच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करत आहोत. आणि आपण जे आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे उमेदवार काकासाहेब पाटील यांना चांगलीच प्रचारासाठी चांगल्या पद्धतीने तुम्ही एक पाठिंबा दर्शवत आहात, या संदर्भात आपण काय सांगू शकाल? माझं नाव जयश्री सुनील जाधव, राहणार बेडक्या. मी माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या प्रचाराच्या सभेसाठी आमचे बौद्ध समाजातल्या सर्व महिला आम्ही कालपासून एकजुटीने प्रचार करीत आहोत. याचे कारण म्हणजे BJP सरकारनं आमच्या बाबासाहेबांनी रात्रंदिवस अभ्यास करून बायका मुलांचा नाही विचार करता घटना लिहिली म्हणून तिने आज पंतप्रधान झाला. सगळेच लोक आज मोठ्या पदावरती बाबासाहेबांमुळे गेले, तर त्याच घटनेला तुम्ही आज आमच्या हे नाष्ट करू करण्याचा प्रयत्न बदलण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्ही सर्व आमच्या बेडक्या समाजातील सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग यांनी आम्ही सगळ्यांनी एकमताने काकासाहेब पाटील यांना आम्ही पाठिंबा देऊन त्यांना अचंद प्रचंड अशा मताने विजय करण्याचा प्रयत्न करीत आहोत. आणि ते 100% होणारच, करणार आम्ही, नक्की करणार. आम्ही गावोगावी जाऊन आमच्या समाजामध्ये आम्ही सगळ्यांना सांगणार की मोदी सरकारने काही बी केलं म्हणजे 5 वर्षांमध्ये सुधारणा केली नाही, केली काय केलं, आजचे दिन आयोगे म्हणून आम्हाला भरपूरच त्रास झालेला आहे. रेशन कार्ड आमचं बंद केलेलं आहे, रेशन कमी केलेलं आहे. मग ते मोदी सरकारने काय केलेलं आहे, झिरो अकाउंट काढा तुमच्या अकाउंटवर, आम्ही 1 लाख रुपये बॅलन्स उरतो म्हणून असं अकाउंट असली 1 लाख आम्हाला नाही पर 15 लाख. मग त्यासाठी आम्ही सर्वांनी झिरो अकाउंट काढलं. नंतर ना 400 रुपयाचा गॅस आम्हाला आता 800 रुपयाला मिळाला. काय फायदा झाला गोरगरिबांचा? तुमचाच फायदा झालाय. त्यासाठी आम्ही नाही सरकारच नष्टच करणार आहे BJP आणि आम्ही काँग्रेस सरकारला, काँग्रेस सरकारच्या राज्यामध्ये त्यावेळेला आमचं अगदी आम्ही सुखी समाधानाने जीवन जगत होतो. एकंदरीत केल्या आहेत, कारण भाजपच्यामुळे तिने गेल्या 3 वर्षापासून त्यांची कामं न झाल्यामुळे तिने त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला चांगला पाठिंबा व्यक्त करून त्यांची खंत व्यक्त केलेली आहे. आणि या ठिकाणी बेडक्याळहून मी महानकर न्यूज चॅनल प्रतिनिधी कृष्ण आरगेसह कॅमेरामॅन अभिजित लटे.